नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। परभणीतील आंदोलनाला हिंसक वळण, वैभववाडीत ठाकरे शिवसेनेला धक्का आणि एकाच घरात 3 वेळा चोरीचा प्रयत्न। आता पाहूया सविस्तर बातम्या। वैभववाडीत ठाकरे शिवसेनेला मोठा धक्का बसलाय। नगरसेवक रणजित तावडे यांनी भाजपात प्रवेश केलाय, त्यामुळे आता ठाकरे शिवसेनेकडे एकच नगरसेवक राहिले। वाभळे वैभववाडी नगरपंचायतीचे ठाकरे सेनेचे नगरसेवक आणि वाभळे विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन रणजित तावडे यांनी सेनेला जय महाराष्ट्र करत भाजपात प्रवेश केलाय। त्यांच्यासह त्यांचे बंधू यांनीही भाजपचं कमळ हाती घेतलाय। आमदार नितेश राणेंच्या उपस्थितीत कणकवली येथील ओम गणेश बंगल्यावर हा प्रवेश झालाय। तावडे यांच्या भाजप प्रवेशामुळे वाभळे वैभववाडी नगरपंचायतीत ठाकरे गटाचे संख्याबळ केवळ एकच राहिलंय। या प्रवेशानं ठाकरे सेनेला मोठा धक्का बसलाय। विधानसभा निवडणुकीनंतरही ठाकरे गटातील आउट गोईंग काही थांबत नाहीये। वाभळे वैभववाडी नगरपंचायतीत विरोधी पक्षाची प्रखर भूमिका मांडणारे ठाकरे गटाचे नगरसेवक तावडे भाजपच्या गळाला लागले। त्यांनी मंगळवारी भाजपात प्रवेश केलाय। नितेश राणे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडलाय। प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे राणेंनी स्वागत केलं। वाभळे वैभववाडी नगरपंचायतीमधील प्रभाग क्रमांक 16 मध्ये रणजित तावडे हे नगरसेवक पदावर निवडून आले होते। रणजित तावडे, बाबा तावडे, अभिजित तावडे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केलाय। त्यांच्या प्रवेशामुळे शहरात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय। यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे, जिल्हा बँक संचालक दिलीप रावराणे, नगरसेवक प्रदीप रावराणे, भाजपा तालुका उपाध्यक्ष स्वप्नील खानविलकर, रितेश सुतार आणि कार्यकर्ते उपस्थित होते। महाराष्ट्र विधानसभेच्या सर्व 288 मतदारसंघांमध्ये एकूण 1440 व्हीव्हीपॅट मधील स्लिपची अनिवार्य मोजणी नुकतीच पूर्ण करण्यात आली आहे। या मतमोजणीनंतर ईव्हीएम मधील मतांची उमेदवार निहाय संख्या आणि व्हीव्हीपॅट मशीन मधील उमेदवार निहाय स्लिपची संख्या यामध्ये कुठेही तफावत आढळून आलेली नाही, अशी माहिती अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी दिली आहे। पाहुयात नेमकं ते काय म्हणाले। नुकत्याच महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि त्यानंतर वेगळ्या वेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरून बरेच जण ईव्हीएम बद्दलची आपली काही मतं मांडताना दिसत आहेत। त्यातल्या बऱ्याचशा मतांना काही आधार नसतो, माहितीचा त्याला बेस नसतो, असं पण कधी कधी दिसतं आणि त्याच्यातून गैरसमज वाढतात, अफवा पसरतात। पण या सगळ्याला छेद देणारी एक महत्त्वाची गोष्ट आपल्यासमोर मी मांडतो आहे। आपल्याला कल्पना आहे की मतमोजणीच्या दिवशी जे व्होट काउंटिंग होतं, म्हणजे ईव्हीएम मधले जी व्होट्स पडलेली आहेत त्याचं काउंटिंग होतं। या काउंटिंगच्या सगळ्या राऊंड झाल्यानंतर भारत निवडणूक आयोगाच्या नियमानुसार प्रत्येक विधानसभा मतदारसंघातल्या 5 मतदान केंद्रांच्या व्हीव्हीपॅट्सची निवड केली जाते। ही निवड रँडम सिलेक्शन पद्धतीने, म्हणजे क्रमांकाच्या चिठ्ठ्या टाकून त्यातल्या कोणत्याही 5 या उचलल्या जातात आणि त्या क्रमांकाच्या मतदान केंद्रावर असलेलं व्हीव्हीपॅट हे उपस्थित असलेले सगळे जे काउंटिंग एजंट्स आहेत यांच्या समोर आणलं जातं आणि त्याच्या स्लिप काउंटिंगसाठीच्या विशिष्ट कक्षामध्ये त्याला केज्ड असं एक व्यवस्था केलेली असते। त्या ठिकाणी या व्हीव्हीपॅट स्लिपचं काउंटिंग केलं जातं। म्हणजे ही व्हीव्हीपॅट्स ही रँडमली सिलेक्टेड आहेत, कोणतीही 5 असू शकतात आणि या व्हीव्हीपॅटच्या स्लिपचं काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट्सच्या उमेदवारांच्या प्रतिनिधीसमोर करताना भारत निवडणूक आयोगाचे निरीक्षक सुद्धा तिथे उपस्थित असतात। हे काउंटिंग कशासाठी केलं जातं तर व्हीव्हीपॅटमधल्या स्लिप्स बाहेर काढून उमेदवार निहाय प्रत्येकाला किती मतं मिळाली हे त्या स्लिप्सवरून कळतं आणि आधीच्या ईव्हीएम काउंटिंगच्या राऊंडमध्ये त्याच पोलिंग स्टेशनच्या ईव्हीएममध्ये त्या उमेदवारांना किती मतं पडलेली आहेत ती संख्या सर्वांकडे उपलब्ध असते। त्या संख्येशी व्हीव्हीपॅट स्लिपची संख्या जुळते आहे का, मिळती जुळती आहे का हे तपासलं जातं। थोडक्यात पडताळणी केली जाते। सांगायची गोष्ट ही आहे की आपल्या या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी 5 मतदान केंद्र या पद्धतीने
एकूण 1440 एवढ्या व्हीव्हीपॅट्सच्या स्लिप्सची मोजणी करण्यात आली आणि या स्लिपच्या मोजणीनंतर जी राजकीय पक्षांच्या उमेदवारांच्या प्रतिनिधींसमोर करण्यात आली, ही मोजणी केल्यानंतर अशी पडताळणी दिसून आली की त्यात पडलेली उमेदवारनिहाय मतं आणि ईव्हीएममध्ये पडलेली उमेदवारनिहाय मतं ही तंतोतंत सारखी आहेत, त्याच्यामध्ये कुठलीही तफावत नाही असं आढळून आलं. मला असं वाटतं की व्हीव्हीपॅट हा प्रिंटर आहे आणि त्या प्रिंटरमधनं आलेल्या ज्या स्लिप्स आहेत त्या स्लिप्सवरून ही पडताळणी आपण जी केली सर्व लोकांच्या समोर, त्यामधूनही हे सिद्ध झालं की व्हीव्हीपॅटच्या स्लिप्स आणि मतदान यंत्रात म्हणजे ईव्हीएममध्ये पडलेली मतं यांच्यामध्ये कुठलीही तफावत नाही. ही मशीन्स ही रँडमली सिलेक्टेड असल्यामुळे कोणत्याही 5 मशीन्स घेऊन हा प्रयोग करण्यात आलेला आहे आणि या प्रकारच्या भारत निवडणूक आयोगाच्या सूचना देखील आहेत. ही तपासणी झाल्याशिवाय अधिकृतरित्या निर्णय जाहीर करता येत नाही. त्यामुळे सर्व 288 मतदारसंघांमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांनी ही प्रक्रिया ही पूर्ण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये व्हीव्हीपॅटच्या स्लिपची संख्या, उमेदवारनिहाय मतांची संख्या आणि ईव्हीएममधल्या व्होट्सची संख्या, उमेदवारानिहाय मतांची संख्या याच्यामध्ये कुठलाही फरक आढळून आलेला नाही. यावरून व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम यांच्या कार्यपद्धतीबद्दलचे काही गैरसमज असतील तर ते दूर व्हायला हरकत नाही असं मला वाटतं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषदेत एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शरद पवार यांच्यावरील केलेल्या टीकेला विरोध करत त्यांनी त्याचा निषेध व्यक्त केला. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबद्दलचं वक्तव्य जे आहे ते गोपीचंद पडळकर यांनी केलं, त्यामुळे थोडीशी नाराजी जी आहे ते भाजपबद्दल पक्षाची नेमकी भूमिका काय? शरद पवार साहेब हे मान्यवर नेते आहेत. त्यांची आणि आमची वैचारिक भूमिका नक्की वेगळी आहे. पण शरद पवार साहेबांसारख्या व्यक्तीवर व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे आणि अत्यंत खालच्या पद्धतीची टीका करणे हे काही पक्षाला मान्य नाही. आम्ही जे या पद्धतीचं वक्तव्य करतायत त्यांना योग्य समज देऊ. पण पवार साहेबाबद्दल सन्माननीय जे आहे या लोकांबद्दल कोणत्याही पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत, या राज्याला ज्यांचं नेतृत्व लाभलं आहे, अशा कुठल्याही पक्षातल्या नेत्यावर आमच्या पक्षातल्या लोकांनी व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे यावर आम्ही याच्यामध्ये दखल घेणार आहोत आणि हे पक्षाला काही मान्य नाही आहे. समज दिली जाईल का पडळकरांना? कारण स्वतः फडणवीस विधानसभेमध्ये स्टेटमेंट करतात दूर करायला हवी आणि अशा प्रकारची वक्तव्य केली जातात. नाही, हे वक्तव्य मान्यच नाही पक्षाला. सन्माननीय शरद पवार साहेबाबद्दल जे बोललं गेलं ते पक्षाला मान्य नाही आहे आणि योग्य पद्धतीने आम्ही त्याची दखल घेतली आहे. खरं तर कुठल्याही महाराष्ट्राच्या कुठल्याही पक्षाच्या नेत्याबद्दल निंदाजनक वक्तव्य काही पक्षाला आम्हाला मान्य होत नाही आणि त्याबद्दल दखल आम्ही घेतली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेस पक्षावरही टीका केली आहे. त्यांनी सांगितलंय की काँग्रेस पक्ष आतापर्यंत अनेक चुका करतोय आणि त्यांचं नेतृत्व सध्या पूर्णपणे अस्वस्थ आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी लोकसभेत खोटी माहिती दिली असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसच्या लोकप्रतिनिधींना आव्हान दिलंय की जर ते अस्वस्थ असतील तर भाजप त्यांच्यासाठी स्वागतासाठी तयार आहे. आम्ही ऑपरेशन लोटस करत नाही, आम्ही आपल्याला शरण आलेल्या लोकांचे स्वागत करतो असं ते म्हणाले. देखिए, कांग्रेस और महाविकास आघाड़ी में जो जनप्रतिनिधि चुन के आए एमएलए एमपी, उनमें अस्वस्थता है कि जब वो चुन के आते उसके बाद उनकी पार्टी पूछती नहीं है. ना केंद्र के उनके नेतृत्व पूछता है, ना राज्य का नेतृत्व पूछता है. उनके जो मतदार संघ में जो उनका एमएलए एरिया एमपी एरिया में जो विकास के काम है उसके बारे में कोई उनसे चर्चा होती नहीं है. जब चुन के आते प्रतिनिधि, उनको जवाबदारी होती है पार्टी की उनको संभालना. अब ऐसे में वो बहुत मेंबर ऑफ पार्लियामेंट, एमएलए, उनमें एक पार्टी नेतृत्व के बारे में एक गुस्सा है और वो निश्चित हमसे मिलते हैं, बात करते हैं, बताते हैं कि हम किस बात से नाराज है. कोई उनसे चर्चा ही करता नहीं है क्योंकि महाविकास आघाड़ी का जो यहाँ तक उनका जो प्रवास हुआ है, वो उनका जो भी महाविकास आघाड़ी का पतन हुआ है उसमें संवाद नहीं है और संवाद नहीं होने की वजह से उनके बीच में एक टकराव है. आपस में भी टकराव है महाविकास आघाड़ी के पार्टियों में और
कांग्रेस पार्टी के इंटरनल भी बहुत टकराव है, उसमें वो अस्वस्थ है। तो मुझे मिलते हैं, सबको मिलते हैं हमारे पार्टी में, और बोलते हैं कि भाई हमारे पार्टी में कुछ अच्छा नहीं चल रहा है। तो मुझे लगता है कि आगे देखेंगे क्या होता है। कि अभी तक कौन कांग्रेस के यूपीटी के राष्ट्रवादी शरद पवार गट के देखिए, सभी तरफ ऐसी परिस्थिति है। जब नेता लोग संभाल नहीं पाते अपने जनप्रतिनिधियों को, तो हर पार्टी में ये हालत होती है। उनके पास परिस्थिति ऐसी है। आज आप हमारे पार्टी में हम लोग चर्चा होती है, संवाद होता है, बैठकें होती है, पूछा जाता है, सब जनप्रतिनिधि के साथ हम काम करते हैं। हमारे पार्टी में कभी हमारे जनप्रतिनिधि अस्वस्थ नहीं होते, कारण हमारे यहाँ सभी एक साथ मिलकर काम करते हैं। परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आल्याची घटना घडली होती। या घटनेमुळे परभणीतील वातावरण चांगलंच तापलंय। या घटनेच्या निषेधार्थ संतप्त झालेल्या आंबेडकरी अनुयायांनी परभणी बंदची हाक दिली। परभणी शहरातील जिंतूर रोडवर आंबेडकरी अनुयायांनी रास्ता रोको आंदोलन केलं। या आंदोलनाला आता हिंसक वळण आलंय। पोलीस आणि आंदोलक आमने सामने आलेत। परभणी बंदला हिंसक वळण आलंय। संतप्त झालेल्या जमावानं दुकानांची तोडफोड आणि जाळपोळ केली। वाहनांवर दगडफेक करण्यात आली। यावेळी पोलीस आणि जमाव आमने सामने आला। पोलिसांकडून जमावाला हटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत। पोलिसांनी संतप्त झालेल्या जमावावर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या। सध्या परभणीमध्ये तणावाचं वातावरण होतं। परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली होती। पोलिसांकडून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू होते। संतप्त आंबेडकरी अनुयायांनी ताडकळस इथं धानोरा टी पॉइंट पोलीस ठाण्याच्या समोर निषेध रॅली काढत रास्ता रोको केला। संतप्त आंदोलकांनी परभणी शहरातील रेल्वे स्टेशन रोड बाहेर ठेवलेले पाईप 3 ठिकाणी पेटवून दिले। या भागातील वीज पुरवठा बंद करण्यात आलाय। पोलिसांकडून संतप्त जमावावर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या। यावेळी जमावाकडून पोलिसांवर दगडफेक करण्यात आली आहे। त्यामुळे परभणीमध्ये परिस्थिती गंभीर होत होती। अभिनेते सचिन पिळगावकर आणि अभिनेत्री सुप्रिया यांची कन्या अभिनेत्री श्रिया पिळगावकर सध्या कोकणात फिरण्याचा आनंद घेते। ती अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर यांच्यासह कोकणात आली आहे। कोकणातील मंदिरं, समुद्र किनारे यांच्या सानिध्यात ती रममाण झाली आहे। आई सुप्रिया यांच्यासोबत ती भटकंती करते आहे। या भटकंतीचे फोटो तिने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केलेत। कोकणातील मंदिरं, समुद्र किनारे यांच्यासह ऐतिहासिक वारसा, भौगोलिक वेगळेपण, खाद्य संस्कृती देखील तिने फोटोच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलाय। गुहागरचे समुद्र किनारे, हरणेपासून जवळ असलेले केशवराज मंदिर यांचे फोटो सुद्धा तिने शेअर केलेत। या फोटोंना तिने कोकण आणि लव सिम्बॉल टाकून कॅप्शन दिलंय, तर दुसऱ्या फोटोंना तिने कोकणची जादू असं कॅप्शन टाकलंय। जानवली गावठणवाडीतील संदीप शांताराम राणे यांचं घर अज्ञात चोरट्यांनी फोडून चोरीचा प्रयत्न केला, परंतु चोरट्यांच्या हाती काही लागलं नाही। यापूर्वी 3 वेळा घरफोडीचा प्रकार याच घरात घडला होता। संदीप राणे हे मुंबईला राहतात। त्यांच्या शेजारी राहणारे वसंत महादेव परुळेकर घराची साफसफाई करतात। सायंकाळी त्यांनी अशीच घराची साफसफाई करून घर सायंकाळी 7 वाजता कुलूप बंद केलं। सकाळी त्यांना घराच्या पुढील दरवाजा कडी कोळंडा तुटलेला निदर्शनास आला। त्यांनी संदीप राणे यांना कॉल करून झालेल्या प्रकाराची माहिती दिली। यावेळी आतील कपाटाचे लॉक तोडून कपडे विस्कटून टाकल्याचे निदर्शनास आलं। याबाबत वसंत परुळेकर यांनी पोलिसात तक्रार केली आहे। लोकसभा आणि विधानसभा विजयानंतर भाजप पुन्हा दमानं कामाला लागलाय। या पक्षानं संघटना वाढीसाठी सभासद नोंदणीचं अभियान हाती घेतलंय। जिल्ह्यातील 3ही विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी 1 लाख मतदारांची मिळून जिल्ह्यात 3 लाख नवीन सभासद करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा समितीचे संयोजक तथा भाजप जिल्हा सरचिटणीस रणजित देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली। यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, कुडाळ मंडळ अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, युवा मोर्चा अध्यक्ष रुपेश कानडे आदी उपस्थित होते। एप्रिल महिन्यात लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यानंतर गेल्या महिन्यात नोव्हेंबरमध्ये आपल्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या दोन्ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला संपूर्ण देशात असेल आणि या जिल्ह्याचा म्हणजे लोकसभेला खासदार म्हणून सन्मान्य राणेसाहेब असतील किंवा विधानसभेला महायुतीचे 3ही उमेदवार हे निवडून आणण्यात भारतीय जनता पक्षाचा फार मोठा वाटा होता। आणि यानंतर आता भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपूर्ण देशात सदस्यता नोंदणी अभियान सुरू झालेलं आहे आणि याचा एक भाग म्हणून आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील पुढच्या काही दिवसातच
आम्ही जिल्हा स्तरावरती सदस्यता नोंदणी अभियानाला सुरुवात करत आहोत। याची पूर्वतयारी देखील झालेली आहे। सन्माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी हल्लीच एक बैठक देखील ऑनलाईन बैठक घेतलेली होती आणि त्यांनी सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांना त्याप्रमाणे सूचना देखील केलेल्या होत्या। फक्त काल आपला मोर्चा होता त्यामुळे आम्ही तोपर्यंत सगळं थांबलेलो होतो। आता पुढच्या भविष्यात 2 दिवसात हे सदस्यता नोंदणी अभियान हे ॲक्च्युअल सुरू करण्यात येणार आहे। आपल्या सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टी हा संपूर्ण जगातला सदस्यता जास्ती असलेला एकमेव पक्ष आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आता पुन्हा एकदा जे नवीन लोक आहेत म्हणजे कालच्या निवडणुकीत देखील भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारे मतदारांनी हे मतदान केलेलं आहे आणि जे भारतीय जनता पक्षाचे सदस्य नाही आहेत परंतु भारतीय जनता पक्षाला समर्थन देतात अशा लोकांना पक्षाच्या प्रक्रियेत आम्ही सामावून घेण्याकरता म्हणून अशा प्रकारचं सदस्यता नोंदणी अभियान आम्ही सुरू करत आहोत। देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब असतील, गृहमंत्री अमितजी शाह असतील, आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डा साहेब असतील किंवा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे या सर्वांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं अभियान सुरू करण्यात आलेलं आहे। आमच्या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय राणे साहेब असतील, पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, आमदार नितेशजी राणे आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक या जिल्ह्यातील प्रत्येक मंडळामध्ये त्याची एक वेगळी समिती तयार केली, कमिटी तयार केलेली आहे। प्रत्येक मंडळात एक संयोजक नेमलेला आहे आणि अशा प्रकारे एकाच वेळेला संपूर्ण जिल्ह्यात अशा प्रकारचे अभियान सुरू करण्यात येणार आहे। त्याकरता प्रत्येक बूथपर्यंत आमचे पदाधिकारी पोहोचणार आहेत। एक प्रकारचं संपूर्ण जिल्हा आम्ही त्यानिमित्ताने ढवळून काढणार आहोत। प्रत्येक बूथवरती पक्षाचे प्रमुख पदाधिकारी तिथपर्यंत जाणार आहेत आणि त्यानिमित्ताने मतदारांचे आभार देखील मानण्यात येणार। कालच्या निवडणुकीत त्यांनी आम्हाला जे घवघवीत यश दिलं त्याबद्दल त्यांचे आभार देखील मानले जाणार आहेत आणि त्यामुळे जे सदस्य आहेत त्यांची नोंदणी देखील ऑनलाईन पद्धतीने आणि ऑफलाईन पद्धतीने दोन्ही प्रकारे आम्ही करणार आहोत। याचा दुसरा असा एक उपयोग होतो की पक्षाच्या प्रक्रियेमध्ये ही सर्व लोक सामावून घेतली जातातच परंतु ज्या विविध सरकारच्या माध्यमातून ज्या विविध योजना असतात कारण आता सर्वजण आपण ऑनलाईन पद्धतीने बरंचसं कामकाज करतो आणि त्यामुळे त्यांचे नंबर असतील किंवा ते आमच्या ग्रुपला ॲड झालेले असतील तर त्यांच्यापर्यंत पक्षाचे आम्ही धोरणं पोहोचवू शकतो परंतु सरकारच्या ज्या योजना असतात त्या देखील आम्हाला पोहोचवणं फार सुलभ होईल। त्या दृष्टीने ही सर्व आम्ही तयारी करतो आहोत। आम्ही सुरुवातीचा असा एक अंदाज ठेवलेला आहे की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये कालच्या निवडणुकीत जर का आपण बघितलं असाल तर प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये सरासरी 80 ते 85 हजार मतं ही आमच्या उमेदवारांना मिळालेली आहेत, आमदारांना मिळालेली आहेत। त्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पक्षाची अशी धारणा आहे की आम्ही जर आमचे सर्व कार्यकर्ते मिळून हे अभियान यशस्वीपणे करू आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघात किमान 1 लाख सदस्यांचं उद्दिष्ट हे भारतीय जनता पक्षाने ठेवलेलं आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 लाख सदस्य नोंदण्याचं उद्दिष्ट हे भारतीय जनता पक्षाने निश्चित केलेलं आहे। सर्वच प्रमुख जिल्हास्तरीय जे पदाधिकारी असतील या सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली सर्व आमच्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, आमचे जे विविध सेलचे पदाधिकारी आहेत, अन्य सर्व लोक आहेत हे पुढच्या 15 ते 20 दिवसात हे अभियान अत्यंत यशस्वी पद्धतीने राबवून एक जिल्ह्यात एक वेगळ्या प्रकारचा माहोल निर्माण करण्याचा देखील प्रयत्न करणार आहे। संपूर्ण जिल्हा हा भाजपमय करण्याचा देखील आमचा प्रयत्न असणार आहे आणि या निमित्ताने मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक गावागावात बैठका देखील आयोजित करण्यात येतील। आमचे संपर्क अभियान असेल त्या अभियानाच्या माध्यमातून सर्वच प्रमुख पदाधिकारी असतील, सन्मान राणे साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, आमदार नितेशजी असतील किंवा आमच्या पक्षाचे सर्व जिल्हास्तरीय पदाधिकारी त्यामध्ये आमचे प्रभाकर सावंत साहेब आहेत, काळसेकर साहेब आहेत, हे सर्व प्रमुख पदाधिकारी हे प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचणार आहेत। गावातल्या लोकांच्या या नवीन सरकारकडून काय अपेक्षा असतील तर ते जाणून घेणार आहेत, त्या देखील वरिष्ठ पातळीपर्यंत पोहोचवण्याचा देखील आमचा प्रयत्न असणार आहे। आणि या निमित्ताने मी जिल्ह्यातील सर्व आमच्या भारतीय जनता पक्षाची विचारधारेशी सर्व लोकांना देखील आवाहन करतो की या आमचे जे सदस्य नोंदणी अभियानाकरता आपल्याकडे येतील त्यांच्याकडे आपण आपली स्वतःची सदस्य नोंदणी करून आमच्या या अभियानाला जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा। कुडाळ तालुक्यातील तेंडुली, नेरूर, पिंगुळी या जिल्हा परिषद विभागात माजी आमदार वैभव नाईक यांनी मंगळवारी भेट देऊन पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला। निवडणुकीत आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचे आभारही मानलेत। प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा प्रयत्न मी केला असून येत्या काळातही कार्यकर्ते जनतेच्या पाठीशी राहणार असल्याचं माजी आमदार वैभव नाईक यांनी म्हटलंय।
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संजय पडते, उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, महिला जिल्हा संघटक श्रेया परब, तालुका प्रमुख राजन नाईक, अतुल बंगे हे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. कणकवली तालुक्यातील सावडाव गणेश मंदिराचा वर्धापन दिन उत्साहात पार पडला. वर्धापन दिनानिमित्त विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच या विविध कार्यक्रमांनी वातावरण मंत्रमुग्ध झालं होतं. यानिमित्त भक्तांच्या गर्दीनं परिसर फुलून गेला होता. पाहुयात कसा साजरा झाला सावडाव गणेश मंदिराचा वर्धापन दिन.
समर्थाची या सेवकावर कृपा आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची वर्णिती लोकदिनी, उपेक्षी गदा रामदासाभिमानी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू बाळ कोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी देवितो मस्तक त्या ठिकाणी, येते तुझे सद्रूपाय रोही. लंकापुरी पुण्यभूमी पवित्र, हे ज्ञानदो ज्ञान राजा सुभाद्र. श्रीराम आज झगडेंनी ह्या बांधलेल्या गणपती मंदिराचा आज वर्धापन दिन नित्याप्रमाणे साजरा करतायत. आज अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आपण पाहतात. आज सगळी रचना जी काही केलेली आहे ती सर्व मंडळी, त्यांचे परिवार आदी सर्व गोष्टी इथे उपस्थित आहे. सहस्रावतनाचा कार्यक्रम होऊन त्याच्यानंतर पूजा, त्यानंतर भजनं वगैरे आणि काही अतिशय सुश्राव असा संगीत सोहळा इथे रात्री होणार आहे. आणि अशा पद्धतीचा हा दरवर्षी दरवर्षी वाढत्या प्रमाणात असा होणारा हा कार्यक्रम हा तर निश्चितच त्यांच्या याला भूषणावं आहे. आपण सर्वजण उपस्थित राहिला आहात आणि अतिशय चांगल्या तऱ्हेने सर्वांचं सहकार्य इथे लाभतं आहे. याबद्दल सर्वांना धन्यवाद. आणि त्यांना अशाच पद्धतीच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या परिवाराला उत्तम तऱ्हेचं हे लाभावं अशी या पद्धतीची सदिच्छा आम्ही सर्वांतर्फे व्यक्त करतो. धन्यवाद. आज या गावामध्ये गणपती उत्सव सुरू झालेला आहे आणि परशुराम श्री झगडे आणि हा उत्सव सुरू गेल्या 5-10 वर्षापासून सुरू केलेला आहे. त्याला माझ्या शुभेच्छा. नमस्कार. दरवर्षीप्रमाणे हा वर्धापन दिन आपण 10 डिसेंबर या दिवशी या ठिकाणी साजरा करतो. संपूर्ण गावातली मंडळी, आमचे आप्तेष्ट नातेवाईक, प्रभुदेसाई गुरुजी, कामतेकर गुरुजी, सर्वच नातेवाईक आणि सर्वच ग्रामस्थ, डॉक्टर काटे, पुजारवाडीतले सगळे विलास पुजारे, अशा सगळ्या लोकांनी मिळून या कार्यक्रमाला चांगलं सहकार्य केलं आहे. त्यांच्या ह्या सगळ्या प्रेरणेतून हा कार्यक्रम होतो. या ठिकाणी उद्देश एकच आहे, गावातली सगळी माणसं एका ठिकाणी यावीत आणि एका गणपती चरणी नतमस्तक व्हावीत आणि सगळ्यांना सुख, शांती आणि समाधान लाभावं, हाच ह्या कार्यक्रमामागचा उद्देश आहे. सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं, सगळ्यांना त्यांच्या ज्या मनोकामना असतील, इच्छा असतील त्या यथोचित पूर्ण व्हाव्यात म्हणून या ठिकाणी सकाळी नित्याची पूजा, नंतर सहस्र आवर्तनं, दुपारी महाप्रसाद, 3 वाजता सत्यनारायणाची महापूजा आणि 6 वाजता बरोबर या ठिकाणी दशरथ पांडुरंग पुजारी यांचं भजन, 7 वाजता वारकरी भजन तेलीवाडी गडमठ आणि संध्याकाळी बरोबर 8:30 वाजता रत्नागिरीच्या मिलिंद टिकेकर यांच्या त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ त्यांनी एक समिती स्थापन केली. त्यांचा सुमधुर गायनाचा आणि भावगीताचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यांच्या या सर्व त्या समितीच्या या ठिकाणी मृणाल टिकेकर या ठिकाणी आले आहेत. ह्याच्याबद्दल त्याच माहिती सांगतील. मी मृणाल मिलिंद टिकेकर. माझे मिस्टर मिलिंद माधव टिकेकर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ मधुमिलिंद प्रतिष्ठान अशी एक संस्था स्थापन केली आहे त्यांच्या स्नेहींनी. आणि त्यांच्या संस्थेमार्फत आज आमचा शुभारंभाचा कार्यक्रम इथे होणार आहे आणि तो गणपतीच्या देवळात होणार आहे. याबद्दल आम्हाला खूप खूप अभिमान आहे. या सगळ्या स्तुत्य उपक्रमांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. 10 डिसेंबर गणेश जयंती उत्सव या कार्यक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा. मंगळवार 10 डिसेंबर
गणपतीचा 4था वर्धापन दिन आज संपन्न होत आहे आणि त्या वर्धापन दिनाला ग्रामस्थ बंधू भगिनी मित्र आप्तेष्ट पै पाहुणे फार दूरवरून सुद्धा या ठिकाणी गणपतीचे भक्तगण आलेले आहेत. कारण गेल्या 3 वर्षामध्ये लोकांना जो अनुभव आला, नवसाला जो पावणारा गणपती आहे, अक्षरशः तर काही ज्यांना 10-10 वर्ष मुलं नव्हती अशांना सुद्धा त्या गणपतीच्या प्रसादाने आशीर्वादाने त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि माझी खरोखरच अशी इच्छा आहे की ग्रामस्थांना सुद्धा सुख शांती सौख्य लाभो अशी त्या गणपती चरणी मी प्रार्थना करतो. आणि आज इथे जे भक्तगण आलेत, पै पाहुणे आलेत, मित्रमंडळी आहेत, त्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो. गणपती बाप्पा. परशुराम झगडे यांनी जे काय कार्य करतायत त्याला आमच्या शुभेच्छा आहेत. झगडे यांनी जे आज गणपती मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे आणि त्याचा आज वर्धापन दिन आहे. आज त्यांनी सावडाव गावामध्ये हे जे मंदिर उभारलेलं आहे त्यामुळे बऱ्याच भाविकांना या ठिकाणी गणपतीचं दर्शन घेता येतं. तसंच त्यांनी जो परिसर सजवलेला आहे त्यामुळे येणाऱ्या भक्तांना खूप समाधान देऊन जातो. आणि त्या दृष्टीने या ठिकाणी भजन कीर्तन होतं, गायन होतं. म्हणजे आपला जो भारतीय संस्कृतीचा वारसा आहे तो एक चांगल्या प्रकारे जपला जातो आहे. त्याबद्दल या झगडे कुटुंबियांना खूप खूप धन्यवाद. अशीच त्यांनी या ठिकाणी समाजाची सेवा करावी. ते पक्षाच्या माध्यमातून चांगली सेवा देतातच, पण अशा प्रकारे आपल्या गावासाठी त्यांनी असंच चांगलं काम करावं आणि त्यांनाही तशीच त्यांची भरभराट हो अशी मी त्या गणपती चरणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. परशु एका वर्गातले आम्ही दोघे आणि आतापर्यंत सावडाव गावाचं एक वैशिष्ट्य म्हणजे धबधबाच फेमस होता. पण परशुने एक असं वेगळा एक उपक्रम राबवला की त्यांनी एक प्रेक्षणीय असं देऊळ इथे उभारलं आणि सर्वांसाठी एक ते प्रेक्षणीय स्थळ झालं. आजूबाजूचा परिसर एवढा सुंदर केला आहे. ह्यापुढे त्याला गणपतीकडनं आणि माझ्या कुलदेवतेकडनं खूप खूप शुभेच्छा देतो मी. संजय मल्होत्रा यांनी रिझर्व्ह बँकेचं 26वे गव्हर्नर म्हणून पदभार स्वीकारलाय. ते भारताच्या मध्यवर्ती बँकेचे प्रमुख म्हणून 3 वर्षांचा कार्यकाळ सांभाळतील. मल्होत्रा यांनी मावळते गव्हर्नर शक्तिकांता दास यांच्यानंतर बुधवारी आरबीआय प्रमुख म्हणून पदभार स्वीकारलाय. एएसआय अधिकारी संजय मल्होत्रा यांना वित्त, कर, ऊर्जा, माहिती तंत्रज्ञान आणि खाणकाम यांसारख्या प्रमुख क्षेत्रांमध्ये 33 वर्षांचा अनुभव आहे. मल्होत्रा हे सर्वोच्च बँकेचे 26वे गव्हर्नर असतील. ते दास यांच्या जागी असतील, ज्यांचा कार्यकाळ मंगळवारी संपला. आरबीआय महागाई नियंत्रण आणि आर्थिक वाढ मंदावणं यांसारख्या आव्हानांचा सामना करत असताना मल्होत्रा यांची नियुक्ती एका महत्त्वपूर्ण टप्प्यावर झाली आहे. मल्होत्रा सध्या अर्थ मंत्रालयात सचिव म्हणून कार्यरत आहेत. यापूर्वी त्यांनी वित्तीय सेवा विभागात सचिव पदही भूषवलंय. संजय मल्होत्रा हे त्यांच्या बॅचचे टॉपर आहेत, त्यामुळे त्यांना गृहराज्य राजस्थानचं केडरही मिळालं. राजस्थानमध्ये ते महसूल, वित्त, आरोग्य, ऊर्जा आणि कृषी या खात्यांशी संबंधित होते. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी कानपूरमधून कॉम्प्युटर सायन्समधील अभियांत्रिकी पदवीधर मल्होत्रा यांनी प्रिस्टन युनिव्हर्सिटी US येथून सार्वजनिक धोरणात पदव्युत्तर पदवी प्राप्त केली आहे. त्यांच्या कारकिर्दीत राज्य आणि केंद्र सरकार अशा दोन्ही महत्त्वाच्या भूमिका आहेत, जिथं त्यांनी विविध क्षेत्रांमध्ये धोरणं आखली आहेत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. परभणीतील आंदोलनाला हिंसक वळण. वैभववाडीत ठाकरे शिवसेनेला धक्का आणि एकाच घरात 3 वेळा चोरीचा प्रयत्न. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.